सर्वांचं स्वागत आहे। आज आपण 18वा अध्याय करतोय, मोक्ष संन्यास योग। प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास काढून बसता ऐकता, त्या श्री राधा गोविंदाला आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया। त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता इतक्या सोप्या शब्दात लिहून ठेवली आणि आपल्याला मार्ग दाखवलाय कृष्ण प्राप्तीचा, त्या श्रील प्रभुपादांचे आपण आशीर्वाद घेऊया। त्यांना साष्टांग नमस्कार करून या अध्यायाचा अभ्यास चालू करूया। तर आजचा अध्याय मोक्ष संन्यास योग। आता काल आपण काय काय बघितलं 17व्या अध्यायामध्ये आपण बघूया। पहिलं मला कोण सांगणार आहे 17व्या अध्यायाचं नाव काय होतं? हात वर करा। श्रद्धेचे 3 प्रकार। श्रद्धा, बरोबर, श्रद्धात्रय विभाग योग। तर अर्जुनाने चौकशी केली की श्रद्धा आहे, पण शास्त्राप्रमाणे एखादा माणूस उपासना करत नाहीये, मग त्याला कोणतं फळ मिळतं? मग हे उत्तर भगवान श्री कृष्णाने अगदी सविस्तर दिलं। पहिल्यांदा त्यांना सांगितलं, माणूस ज्या गुणात असतो, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, त्याप्रमाणे त्याची श्रद्धा असते। आणि मग हा जो 3 गुणात प्रत्येक गुणामध्ये कुठला माणूस असतो, त्याप्रमाणे तो गुण ठरवतो, तो कुठल्या पदार्थांचं सेवन करतो, तो कुठलं अन्न खातो, हे तो गुण ठरवतो। मग तो माणूस जे यज्ञ करतो, तप करतो, दान धर्म करतो, हे पण 3 गुणांवर अवलंबून असल्यामुळे प्रत्येकामध्ये 3-3 प्रकार आहेत। आणि मग शेवटी कृष्णाने ओम तत्सत सांगितलंय की तुम्ही जे काय कराल आरंभापासून ते अंत, ते जे काय कार्य आहे त्याचा आरंभ तुम्ही माझ्या स्मरणाने करा, ते कार्य तुम्ही माझ्यासाठी करा, आणि अंततः तुम्हाला जे फळ मिळेल ते सुद्धा मला अर्पण करा। तर अशा तऱ्हेने आपण त्याग, दान, तप याप्रमाणे करायचा। तर ओम तत्सतचा अर्थ मी काल तुम्हाला समजावून सांगितला। आता आपण 18वा अध्याय करतोय। आता 18व्या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाला थोडेसे प्रश्न आहेत, थोड्याशा शंका त्याच्या अजून क्लिअर झाल्या नाहीत, म्हणून तो कृष्णाला सांगतो, तू मला परत सविस्तरपणे त्यागाबद्दल, कर्मसन्यासाबद्दल सांग। मग हा अर्जुनाचा प्रश्न असतो की कर्म की त्याग आणि संन्यास यातला फरक सांग, म्हणजे मी कर्मबंधनात अडकणार नाही। मग कर्मयोगद्वारे बंधनातून मुक्तता याबद्दल श्रीकृष्णाने बरंच सांगितलेलं आहे। मग कर्माचे 5 घटक कोणते? 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात, म्हणजे जे कर्म आपण करतो ते 3 गुणांवर अवलंबून आहे, किंवा आपली बुद्धी जी असते ती सुद्धा या 3 गुणांवर अवलंबून आहे। आपला निश्चय जो असतो तो सुद्धा 3 गुणांवर अवलंबून आहे। तसं जे काय आपण कर्म करतो त्यातले जे सगळे 5 घटक आहेत, किंवा जे जे काही ते कर्म सिद्धीस होण्यासाठी ज्याचा आपण उपयोग करतो, ते सर्व काही या 3 गुणांनी नियंत्रित केलं जातं। मग वर्णाश्रमाबद्दल कृष्णाने सांगितलेलं आहे। मग ब्रह्मभूत स्तरावर जेव्हा आपण जातो, मग त्याच्या पुढे आपली खरी भक्ती चालू होते। मग ब्रह्मभूत स्तराबद्दल कृष्णाने सांगितलंय, मग शुद्ध भक्ती आणि निष्कर्ष। तर आता आपण चालू करूया 18वा अध्याय, पहिला श्लोक। मी आता वाचते। कुमुद माताजी त्यांच्या क्लासला गेलेल्या आहेत।
अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशी निषूदन. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्णा. आता अर्जुनाच्या पूर्ण शंका गेलेल्या नाहीये, त्याला समजलेलं आहे बरंच काही, त्याचा मोह सुद्धा नष्ट झालेला आहे. जो भ्रम होता ना त्याला की या कारणांमुळे मी युद्ध करणार नाही, तोही दूर झालाय. पण तरी अजून काही त्याला डाऊट्स आहेत की अर्जुना कृष्णा, तू त्यागाबद्दल, त्याग म्हणजे काय, आपण कर्म करायचं आणि जे फळ मिळतं त्या फळाचा पूर्ण त्याग करायचा, याला त्याग म्हटलेलं आहे. आणि संन्यास, संन्यास म्हणजे काय, कुठलंही कर्म करायचं नाही, याला संन्यास म्हणतात. आणि जो मानव असतो त्याला या दोन्हीपैकी एक काहीतरी करावं लागतं. म्हणजे टोटली एक गोष्ट म्हणजे कर्म करायचाच नाही, किंवा केलं कर्म तर सगळं फळ आपण आपल्यासाठी ठेवायचं नाही, सगळं फळ कृष्णार्पण करायचं. तर या दोन गोष्टी एक जबाबदार जो मानव आहे तो या निश्चितच करतो. असं नाही आपल्याला म्हणता येत नाही हे मी दोन्ही करणार नाही, मी सगळं फळ माझ्यासाठी घेणार आणि मी कर्म करणार. मग असं जर झालं तर आपली कधीच उन्नती होऊ शकत नाही. आता इकडे अर्जुनाच्या मनामध्ये शंका आहे, म्हणून अर्जुनाने इकडे कृष्णाला केशिनी सुदन असं म्हटलेलं आहे बरं का. तर असं त्यांनी का म्हटलंय, कृष्णाने केशी नावाच्या राक्षसाचा वध केला. इकडे स्लाइड दिसते का, तर हा जो अश्वरूप राक्षस होता याचं नाव होतं केशी, आणि त्याला कृष्णाने मारलंय बरं का. तर याला केशी राक्षसाला मारलंय म्हणून कृष्णाचं एक नाव केशी निसुदन आहे. म्हणून अर्जुन आपल्या मनातल्या ज्या शंका आहेत ना त्याची तुलना त्यांनी असुराबरोबर केलेली आहे. म्हणजे शंकांमुळे काय होतं, आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. मग आपले जे शंका आहेत त्या म्हणजे असुराप्रमाणे आहेत, त्या आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत जाऊ देत नाही. मग इकडे अर्जुन काय म्हणतो, ज्याप्रमाणे तू केशी राक्षसाला ठार मारला होता त्याचप्रमाणे हे कृष्णा तू माझ्या पण शंकाला मारून टाक. आणि दुसरी गोष्ट इकडे अर्जुन कृष्णाला ऋषिकेश नावाने संबोधतो. ऋषिकेश म्हणजे काय की जो सर्व इंद्रियांचा स्वामी आहे. ऋषी म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी. ऋषिकेश म्हणजे जो सर्व इंद्रियांचा स्वामी आहे त्याला ऋषिकेश म्हणतात. मग त्याला ऋषिकेश का म्हटलंय अर्जुनानी, कारण जोपर्यंत तुमची इंद्रिय कृष्णाशी कनेक्टेड नाहीये, जोपर्यंत कृष्णाच्या आनंदासाठी तुम्ही कुठलीही कर्म करत नाही तोपर्यंत तुमचं मन कधीच शांत होणार नाही. तर यासाठी तो कृष्णाला ऋषिकेश या नावाने संबोधतो की कृष्णा तू सर्व इंद्रियांचा स्वामी आहे, माझी पण इंद्रिय जी आहे ती पण संयमित तूच करू शकतोस जेव्हा मी तुझ्याशी कनेक्टेड राहू शकतो तेव्हा. आणि तेव्हा माझ्या मनामध्ये कुठल्याही शंका उठणार नाही आणि मला तुझी प्राप्ती सुलभतेने होऊ शकेल. तर अशा तऱ्हेने कृष्ण केशिनिसुदन आणि ऋषिकेश या नावाने
कृष्णाला संबोधतो. आता खरं म्हटलं तर हे 18 अध्याय 17 अध्याय झालेत आपले, गीता संपलेली आहे. आता ज्याप्रमाणे दुसरा अध्याय मी तुम्हाला सांगितलं ना, सर्व गीतांचा सार, सर्व गीतेचा सार आहे की थोडासा ध्यान योग सांगितलाय, थोडासा भक्ती योग सांगितलाय, थोडा कर्मयोग सांगितलाय. त्याचप्रमाणे हा 18वा अध्याय आहे ना, हा सर्व गीतेचा सार आहे. पण यात त्यांनी कृष्णानी जास्त करून इन्स्ट्रक्शन सांगितलेले आहेत, आदेश दिलेले आहेत. आणि शेवटी त्यांनी परत सांगितलंय की तुम्ही भक्ती योगच करा, जे त्यांनी 9.34 9वा अध्याय 34वा श्लोक यात जे त्यांनी सांगितलंय हे परत 18व्या अध्यायामध्ये 65वा श्लोक आहे त्यात त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे जे दोन मी तुम्हाला सांगते 9.34 आणि 18.65 हा असा एकच श्लोक आहे जो परत रिपीट झालेला आहे. आणि जे काही कृष्णाने परत रिपीट केलंय तुम्ही ते तुमच्या घरी पेस्ट करून ठेवा की ते खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते आपल्याला आचरणात आणायचंय. आता बघूया आपण पुढचा श्लोक बघूया. मी वाचते. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. काहीतरी वेगळे का माताजी लाईन्स? आता इकडे प्रथम कृष्ण अर्जुनाला सांगतो त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय हे कृष्ण अर्जुनाला क्लिअर करतात. आता एक बघा की जो आता मी तुम्हाला कर्मयोग कर्म संन्यास आपण 3रा 5वा अध्याय केला तर तिकडे कृष्णाने काय सांगितलंय तुमच्या लक्षात आहे का की काय अधिक श्रेष्ठ आहे, कर्मयोग की कर्म संन्यास? कर्मयोग. बरोबर, कर्मयोग. म्हणजे एक कर्म संन्यासी असतो तो काय करतो, कर्म करत नाही. पण कुठली कर्म करत नाही, भौतिक इच्छांच्या आधारित तो संन्यासी जो असतो तो कर्म करत नाही. म्हणजे भौतिक इच्छा म्हणजे नोकरी करणं, पैसा मिळवणं या भौतिक इच्छा झाल्या. या इच्छांवर आधारित कर्मांचा तो पूर्णपणे त्याग करतो, त्याला आपण कर्म संन्यासी म्हणतो. पण एक वैष्णव संन्यासी कसा असतो, तो कर्म करतो पण तो सगळं काही फक्त कृष्णासाठी करतो. जे काय त्याला ते कर्म करून मिळतं, जरी त्यांनी नोकरी केली तर पै तो कृष्णाला अर्पण करतो. श्रील प्रभुपाद अमेरिकेला गेले तेव्हा त्यांच्या पाकिटात फक्त 40 रुपये होते. ते अमेरिकेला गेले, इतक्या मंदिरांची त्यांनी अमेरिकेमध्ये आणि जगभर स्थापना केली, पण त्यांच्याकडे बँक अकाउंट नव्हता, त्यांच्या नावावर बँक अकाउंट नव्हता. जे काही लोक त्यांना देत होते स्वामीजी म्हणून ते सर्व काही कृष्णाला देत होते. तर याला वैष्णव संन्यास म्हणतात. म्हणजे की ते सगळे कर्म करतात पण सगळं जे काही फळ आहे ते कृष्णाला देतात. आणि तर आता याच्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे.
परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. आता आपण अनेकदा काहीतरी त्याग करतो बरं का. म्हणजे उदाहरणार्थ इकडे दिलंय सकाम कर्म, म्हणजे त्याग दोन प्रकारचे असू शकतात. एक म्हणजे आपण कृष्णाकडे जातो, आपण म्हणतो की मला चांगला मुलगा दे, मला चांगली बायको दे, मला मोठं घर हवंय, किंवा मला माझ्या जॉबमध्ये प्रमोशन दे. अशा गोष्टी जेव्हा आपण मागतो तेव्हा त्याला सकाम कर्म म्हटले जाते. कृष्णाने सांगितलंय की हे जे तुम्ही करता ना, भौतिक इच्छा की मला मुलगा पाहिजे, माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, किंवा मला मोठं घर पाहिजे, मला प्रमोशन पाहिजे, मला गाडी पाहिजे, हे जे भौतिक इच्छांवर आधारित तुम्ही जे काही देवाकडे जाता आणि काही जप करता किंवा काही होम हवन करता, तर याचा पूर्ण तुम्ही त्याग केला पाहिजे. पण स्वतःची जिकडे शुद्धी होते अशी जी कर्म आहे ती निश्चितच केली पाहिजे. त्या कर्मांचा कधीही त्याग केला नाही पाहिजे. उदाहरणार्थ भागवत सप्ताह आयोजित करायचा, संकीर्तन आयोजित करायचं, दान करायचं, अन्नदान करायचं, हे जे अशी जी कर्म आहे, यज्ञ, दान, तप, अशी कर्म अशा कर्मांचा त्याग कधीच केला नाही पाहिजे. कारण ही जी कर्म आहे यांनी मोठे मोठे महात्मे सुद्धा आहेत, ते सुद्धा शुद्ध होतात. हरे कृष्ण. हा, आता मी वाचते. 18.5 यज्ञ, दान, तप, कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. तर यज्ञ, दान, तप ही कर्म अवश्य केली पाहिजेत आपण. या अशा कर्मांनी आपलं जी चित्तशुद्धी होते आणि आध्यात्मिक उन्नती होते. तर इकडे त्यांनी 4था स्कंद श्रीमद भागवतम मधली ही गोष्ट आहे. आता तुम्हाला माहितीये का ही गोष्ट? दक्ष प्रजापती यज्ञ केला होता आणि शंकराला आणि सतीला बोलावलं नव्हतं. माहितीये का तुम्हाला सर्वांना? माहितीये. बरं. तर इकडे हा जो दक्ष प्रजापती आहे त्यांनी मोठा यज्ञ केला होता आणि त्यांनी शंकर आणि सती यांना बोलवलं नाही. तर शंकरांना बोलावलं नाही, पण ब्रह्मा आणि विष्णू यांना बोलावलं होतं. आता जेव्हा सती आली इकडे, न आमंत्रण न देता ती त्या सभेमध्ये आली आणि जेव्हा तिला समजलं की फक्त माझ्या नवऱ्याला बोलवलं नाहीये, इतर सर्वांना बोलवलंय, तेव्हा तिचा खूप अपमान झाला आणि तिकडेच तिने योग निद्रेद्वारे स्वतःचं शरीर भस्मसात केलं. आणि हे समजल्यानंतर शंकराला खूप राग आला आणि तिकडे जाऊन शंकरांनी दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद केला. आता शिरच्छेद केल्यानंतर ब्रह्मदेव आणि इतर सगळे शंकराला म्हणाले, तू शांत हो आणि परत याला जीवनदान दे. मग शंकरांनी काय केलं, एक बकरी चालली होती, त्या बकरीचं डोकं त्याच्या धडावर लावलं
दक्ष प्रजापतीच्या, आणि मग त्याला पूर्वस्मृती आली आणि मग त्यांनी यज्ञ पूर्ण केलं. तर यज्ञ पूर्ण करण्यामागे कारण काय होतं की अशी यज्ञ जी असतात त्यांचा कधीच त्याग करू नये, कारण त्यांनी मनुष्याचं चित्त शुद्ध होतं, तो पावन होतो, त्याची आध्यात्मिक उन्नती होते. आणि या पर्टिक्युलर श्लोकामध्ये श्रील प्रभुपादांनी तात्पर्य दिलंय की त्याला बकरीचं डोकं मिळून सुद्धा त्याला पूर्वस्मृती होती. का होती? कारण कृष्ण हा आपल्या हृदयात राहतो आणि हृदयात असलेला कृष्ण आपल्याला स्मरण, ज्ञान, विस्मरण या तिन्ही गोष्टी देतो. आणि इकडे बऱ्याचदा लोक प्रश्न विचारतात की शंकराला राग कसा काय आला? तर इकडे एक लक्षात घ्या की शंकर हा वैष्णव आहे बरं का, परम वैष्णव, आणि त्याची जी पत्नी आहे, जी सती आहे, ती सुद्धा वैष्णवी आहे. तर एका वैष्णवीचा अपमान झाला, हा राग शंकराला आला. आणि वैष्णव जो असतो तो जिकडे जिकडे एखाद्या वैष्णवाचा अनादर केला जातो, अपमान केला जातो, इकडे एक वैष्णव गप्प बसत नाही. तर अशा तऱ्हेने शंकराला राग आला की जो राग आपण शुद्ध म्हणतो, आणि मग त्यांनी ते त्या धडावर, दक्ष प्रजापतीचा धडावर बकरीचं डोकं चिकटवलं. आणि मग यज्ञ पूर्ण झाल्यावर दक्ष हा काशीमध्ये जाऊन त्यांनी प्रायश्चित्त पण केलं. तर ही गोष्ट आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात की श्रीमद भागवता मधला हा जो स्कंद आहे आणि हा जो श्लोक आहे याच्यावर रिसर्च करण्याजोगा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक वाचता माताजी? हा, सॉरी, मला कुमुद माताजींची खूप हे होते की त्या वाचतात म्हणून मी थांबते, सवय झाली आहे ना. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे यज्ञ, दान, तप हे करताना आपला माइंडसेट काय पाहिजे बघा की कुठल्याही फळाची अपेक्षा नाही, कोणत्याही प्रकारची आसक्ती नाही, कर्तव्य आहे म्हणून आपण केलं पाहिजे. म्हणजे आता आपल्याला मला सांगा बरं, कलियुगाचा यज्ञ म्हणजे काय आहे? जप, नाम, संकीर्तन, नामस्मरण. बरोबर. आणि हरी नामस्मरण बरं का, कुठल्याही देवाचं नाही. जप करणे, नामस्मरण करणे. आणि आपलं जीवन कसं असतं, सकाळी उठल्यापासून आपण जी काय कर्म करतो ते आपल्या शरीराभोवती आणि आपल्या मनाभोवती सेंटर्ड असतात. बघा, तुम्ही सकाळपासून तुम्ही जी काय कर्म करता, माझ्या मनाला शांती पाहिजे किंवा या कर्मातून मला काहीतरी फळ मिळालं पाहिजे, अशा तऱ्हेने आपली प्रत्येक ऍक्टिव्हिटी रचलेली असते दिवसातली. पण इकडे आपल्याला काय समजतं, नाही, आपली जी प्राथमिक ड्युटी आहे ती म्हणजे काय, जप करणे. आपण असं म्हणू शकत नाही मला वेळ नाहीये, कारण हा जप म्हणजे आपण ड्युटी म्हणून केला पाहिजे, फळाची अपेक्षा न ठेवता केला पाहिजे. हा कृष्णाचा अंतिम शब्द आहे आणि त्यात काहीही चेंज नाहीये.
काहीही चेंज नाही. श्रील प्रभुपाद जेव्हा अमेरिकेला गेले आणि त्यांनी या लोकांना हरे कृष्णा मंत्राचा जप दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही असा असा जप करायचा आहे आणि त्यांनी खोटं नाही सांगितलं की बाबा तुमची जी भौतिक दुःख आहेत ना ती मी घालवीन, हे नाही सांगितलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही नियम आहेत त्यामध्ये डायल्यूट केले नाही. जे नियम त्यांना त्यांच्या गुरुनी सांगितले की तू 4 नियमांचं पालन कर, ते 4 नियम त्यांनी तसेच ठेवले, त्यांनी डायल्यूट केले नाही की हे नाही. हा त्यांचा अंतिम शब्द होता. हे तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर या 4 गोष्टी तुम्हाला पाळायलाच पाहिजे, पाळायलाच पाहिजे. आणि ते होते पण कसे, श्रील प्रभुपाद म्हणजे पुस्तक वाचताना समजतं. कुठलीही गोष्ट पहिल्यांदा लोकांवर कधी फोर्स केली नाही. बघा आता 4 नियम कोणते आहेत मला कोण सांगणार बरं? 4 नियम अनम्यूट करायला येतंय ना? कोण सांगतंय मला 4 नियम? जुगार वगैरे खेळायचं नाही. हा, परत अजून खोटे स्त्रीला त्रास द्यायचा नाही. परश्री गमन. हा, विचार करायचा नाही, सत्य बोलणं, जुगार खेळायचा नाही, नशा न करणं, हा, नशा न करणं. करुणा, ध्यान, परत आनंद आणि कर्मकांड. नाही ऐका, 4 नियम आहेत. पहिलं म्हणजे काही नॉनव्हेज खायचं नाही. दुसरं म्हणजे दारू, सिगरेट, कुठली नशिले पदार्थ आहेत त्यांचं सेवन करायचं नाही. परस्त्री किंवा परपुरुष गमन करायचं नाही. आणि चौथा म्हणजे जुगार खेळायचा नाही. हे 4 नियम त्यांना सांगितले होते त्यांच्या गुरुनी. त्यांनी त्या 4 नियमामध्ये काहीही कॉम्प्रोमाइज केला नाही. हे तुम्हाला केलंच पाहिजे. त्यांनी सांगितले 16 राऊंड जप म्हणजे तुम्हाला 16 माळा जप हा केलाच पाहिजे. त्याच्यामध्ये काहीही नाही. हा त्यांचा अंतिम शब्द होता. तुम्हाला रिझल्ट पाहिजे ना, तुम्हाला पाहिजे ना, आनंद पाहिजे ना, प्रेम पाहिजे ना कृष्णापासून, तर याच्यामध्ये नो चेंज. तर तसंच इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही जप कसा करा आणि मग सांगितलंय की हे माझे अंतिम मत आहे, यात काही चेंज नाहीये. हा, तर आता आपण बघूया की आपल्याला सांगितलंय की या कलियुगाचा यज्ञ म्हणजे जप करणे. आता कोण त्यांचं नियत कर्म करतात, कोण त्यांचं नियत कर्म करू शकत नाही. तर इकडे आपल्याला या चार्ट वरून लक्षात येतं जी माणसाची प्रिस्क्राईब ड्युटी असते तो का नाही करत. आता समजा जर एखादा माणूस तमोगुणामध्ये आहे बरं का, तमोगुणाचा माणूस कसा असतो, अज्ञानात असतो. अज्ञानात असल्यामुळे त्याच्यावर एक भ्रम असतो. काय भ्रम असतो? पक्क असतं त्याचं, मी हे शरीर आहे. आणि त्याच्यामुळे तो त्याची जी ड्युटी आहे, विहित कर्तव्य आहे, तो निग्लेक्ट करतो. तो म्हणतो छे मी काही जप वगैरे करणार नाही. कोणी बघितलंय पुढचा जन्म कोणी बघितलाय? आता मी एन्जॉय करणार, हा त्याचा माइंडसेट असतो. मग एखादा रजोगुणी माणूस असतो. रजोगुणी माणूस काय असतो? त्याला असंख्य इच्छा असतात आणि तो फळाकडे खूप आसक्त असतो. तो कुठलंही कर्म करतो, फळाकडे बघतो. आता हा जो रजोगुणी माणूस तो त्याच्या इच्छा पुरवण्यासाठी जगत असतो. हा म्हणतो छे छे मी जर मी जॉब करत बसलो 2-2, 3-3 तास, माझ्या बिझनेसचं काय होईल किंवा माझ्या नोकरीचं काय होईल, मी हे काही करू शकणार नाही. तो जॉब करणे, त्याचं विहित कर्तव्य करणे त्याला खूप कठीण वाटतं आणि त्याच्या मनात भीती असते.
फिअर ऑफ फेलियर. आज आता मी जॉब करत बसलो, माझे एवढे क्लायंट्स माझ्यासाठी थांबलेत, माझी मीटिंग कॅन्सल करावी लागेल, असं करून माझा बिझनेस जाईल किंवा माझा जो प्रोजेक्ट व्हायचा आहे, कम्प्लीट करायचा, एक डेडलाईन दिली आहे, त्या वेळेपर्यंत तो प्रोजेक्ट कम्प्लीट होणार नाही आणि मला प्रमोशन मिळणार नाही. म्हणजे हे फिअर ऑफ फेलियर असतं, ही भीती असते. म्हणून तो रजोगुणी माणूस जो आहे तो विहित कर्तव्य करत नाही, त्याला भ्रम नसतं, त्याला ज्ञान असतं, बेसिक ज्ञान असतं, पण त्याच्यावर तो कुठलीही ऍक्शन घेऊ शकत नाही, कारण हे प्रामुख्याने त्याला फिअर ऑफ फेलियर असतं आणि त्याला ते कर्तव्य करणं खूप कठीण वाटतं. आणि जो सत्वगुणी असतो त्याला मात्र माहित असतं की माझं कर्तव्य काय आहे आणि मी ते का केलं पाहिजे आणि मी ते करणारच. असा माणूस त्याच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी रोज थोडा वेळ देतो. तो वर्कहॉलिक नसतो, तो घरी लवकर येतो आणि तो त्याला जे काही मिळतंय त्याच्या नोकरीतून त्याच्यामध्ये तो संतुष्ट असतो. तर त्याला जास्त असंख्य इच्छा नसतात, त्याच्यामुळे त्याच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी तो वेळ देऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे महाबाहो अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीचे 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे आहेत. हरे कृष्ण. तर आता इकडे कुठलंही कर्म आपण जेव्हा करतो त्याला ते कर्म सिद्धीस न्यायला 5 कारणे असतात. आता ती 5 कारणे कोणती आता ऐकूया. कर्माचे स्थान. कर्माचे स्थान म्हणजे आता इकडे बघा एक बाई दाखवली आहे आणि ती कापड विकते. तर ते कर्म करायला तिला कुठलं तरी स्थान लागतं, बरं का. तर ते स्थान कुठे, ती जाऊन कपडे विकेल, मार्केटमध्ये जाईल, जिकडे खूप गिरायकांची ये जा असते, तिकडे जाईल, तिकडे एका दुकानात बसेल, म्हणजे ते स्थान झालं. इकडे जरा चुकीचं लिहिलंय शरीर. तर कर्माचे स्थान. मग हे इकडे करता पाहिजे होतं, जरा स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. तर करता म्हणजे आपण स्वतः जो माणूस ते कर्म करणारे त्याला कर्ता म्हणतात. मग हा जो कर्ता आहे याला इंद्रिय पाहिजे, इंद्रिय हवी. इंद्रियांशिवाय तो कर्म करू शकेल का? नाही. आता ही बाई हिने अनेक साड्या किंवा ड्रेस मटेरियल आणलेलं आहे, तर ही कुठेतरी दुसऱ्या शहरात जाऊन जिकडे स्वस्त मिळतं, चांगलं मिळतं, असं तिने उत्तम कापड आणलंय. मग तिने बघितलंय डोळ्यांनी या कापडाचा रंग कसा आहे, हात लावून बघितलाय की नक्कीच हे कॉटन आहे की मिक्स आहे हे, आणि अशा आपल्या विभिन्न इंद्रियांनी तिने ठरवलं की आता मी हे कापड घेईन आणि विकीन. तर तो जो कर्ता आहे त्याला इंद्रिय लागतात. मग अनेक प्रकारचे प्रयत्न, म्हणजे तिला प्रयत्न करावे लागतात. अनेक शहरात जाऊन जिकडे स्वस्त मिळतं, चांगलं मिळतं, अशा ठिकाणी जाऊन ती कापड आणते. आणि शेवटी जेव्हा ती कापड विकायला उभी राहते आणि गिरायकांना अट्रॅक्ट करते की बघा माझ्याकडे उत्तमातलं उत्तम कापड आहे आणि खूप स्वस्त आहे, आणि जेव्हा ती त्या गिरायकांना आकर्षित करते तेव्हा तिच्या हृदयामधला असलेला परमात्मा जेव्हा ते सँक्शन करतो तेव्हाच तिचा माल खपतो, बरं का. तर हे असं आहे. आणि जर
आता इकडे त्यांनी आणि एक उदाहरण दिलंय बरं का, की एक जमीन आहे, या जमिनीवर हे कर्माचं स्थान झालं आणि हा आर्किटेक्ट, इंजिनियर आणि लेबरर यांच्याद्वारे एक बिल्डिंग उभारली जाते बरं का. आणि हा जो आर्किटेक्ट, इंजिनियर आणि सगळे लेबरर्स आहेत ते आपल्या इंद्रियांनी काम करतात आणि प्रयत्न तर खूप करतात, दिवस रात्र कष्ट करून बिल्डिंग उभारतात. परंतु आपण बघितलंय ना, काही काही ठिकाणी 20-20 वर्ष तिकडे ती अर्धवटच बिल्डिंग उभी असते. का? कारण हृदयात असलेला जो परमात्मा आहे तो सँक्शन करत नाही. आणि मग आपण असं बघतो की हा जो बिल्डर आहे याच्या बऱ्याच लीगल मॅटर्स चालू आहे, कोर्ट कचेऱ्यांचे मामले चालू आहेत आणि ही बिल्डिंग अशीच्या अशी आहे. का? तर हृदयात असलेला जो परमात्मा आहे तो सँक्शन करत नाही. आता तुम्ही मला सांगा, हे सगळं जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुम्ही म्हणाल का की करता मी आहे? सांगा बरं मला. नाही. नाही. नाही, आपण कधीच म्हणू शकत नाही. बघा किती गोष्टी आपल्याला लागतात आणि आपण जरी म्हटलं तरी मी प्रयत्न केले, पण ते प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आपल्याला बुद्धी आणि स्फूर्ती हे कोण देता? हा परमात्माच देतो. म्हणून आपण ती गोष्ट करू शकतो. तर इकडे त्यांनी 5 कारणं दाखवलेली आहेत की हे कर्माचं स्थान, मग एक करता लागतो, मग विभिन्न इंद्रिय लागतात, प्रयत्न लागतो आणि मग शेवटी हृदयात असलेला परमात्मा त्यांनी सँक्शन केलं तरच मग आपल्याला आपण सक्सेसफुल होतो किंवा ते कार्य सिद्धीस पोचतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. एकमेव करताय. पल्लवी माताजी, या श्लोकांचे नंबर लिहून घेता का? म्हणजे आपण नेक्स्ट टाइम जरा त्याच्यामध्ये चेंजेस करूया. हो चालेल माताजी. 8.16 आणि याच्या अगोदरचा सुद्धा जो श्लोक होता ना, हा इकडे पण करता स्पेलिंग चुकीचं आहे, हे शरीरी चुकीचं आहे. हा आता वाचता हे 18.18. हो माताजी. मी बुक मधनं रीड करू का माताजी त्यापेक्षा? चालेल चालेल. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. आता बघा किती अनालिसिस झालेलं आहे. एखादा कर्म आपण करतो त्या कर्माला प्रोपेल कोण करतं? ते कर्म करण्यासाठी प्रेरणा कोण देतं? तर हे बघा इकडे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता या 3 गोष्टी ज्या आहेत या प्रेरणा देतात. याला ज्ञान त्रिपुटी म्हणतात. याशिवाय आपल्याला कर्म करताच येत नाही. आता पहिला आपण एक एक बघूया. ज्ञान बघूया. आता जे ज्ञान आहे हे एक प्रायमरी इन्स्पिरेशन आहे बरं का, कार्य करण्यासाठी. समजा आता जर मला कोणी सांगितलं की तू आता विमान चालव, मी म्हणेन काय, मला तर विमानाचं काहीच ज्ञान नाहीये. असं जर मी म्हंटल असं आणि मला ज्ञान नाहीये म्हणून मला ती प्रेरणाही होणार नाही विमान चालवायची. तर जर आपल्याला कुठलंही कर्म करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला त्या कर्माबद्दल
ज्ञान लागतं. उदाहरणार्थ की एखाद्या माणसाला माहितीये की मी काम केल्यानंतर मला महिन्याच्या अखेरीस इतका पगार मिळणार आहे. मग त्या पगारामुळे त्याला मोटिवेशन मिळतं आणि तो चांगल्या तऱ्हेने काम करतो. किंवा एखादा क्रिकेटर असेल, आता क्रिकेटरला माहिती आहे की मी चांगल्या विकेट्स घेतल्या, चांगल्या रन्स मिळवल्या आणि मॅच जिंकून दिली तर मला मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड मिळेल. मग मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड म्हणजे काय? खूप प्रसिद्धी, खूप पैसा, खूप ऍडव्हर्टाइजमेंट्स मध्ये लोक तुम्हाला घेतात. तर हे जेव्हा त्याला माहिती असतं, याचं जेव्हा त्याला ज्ञान असतं, तेव्हा तो तासनतास प्रॅक्टिस करतो. कारण त्याला माहिती आहे की त्याला काय मिळवायचं आहे. तर हे जे ज्ञान आहे हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण कर्ता बघूया. जो कर्ता आहे तो कर्म करतो, बरं का. आणि तो कर्म जेव्हा करतो तेव्हा त्याला काहीतरी साधन लागतं, म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स ऑफ ऍक्शन. मग ते जे साधन आहे ते काय असतं? त्याची इंद्रिय असतात, ते काम असतं आणि तो स्वतः जो आहे काम करणारा कर्ता. अशा 3 गोष्टींमुळे ते काम होतं. म्हणजे कर्त्याच्या खाली सुद्धा 3 गोष्टी असतात, बरं का. आणि जे ज्ञेय आहे, ज्ञेय म्हणजे काय? ऑब्जेक्ट किंवा गोल. आता ज्ञानाचा गोल किंवा ऑब्जेक्ट काय आहे? तो क्रिकेटर, त्याला काय हवं असतं? त्याला प्रसिद्धी हवी असते, पैसा हवा असतो. आणि आपल्याला सुद्धा काय हवं? आपल्यालाही पैसा हवा असतो. म्हणून आपण ते कर्म करतो. आलं का लक्षात तुम्हाला? म्हणून आपण ते कर्म करतो, कारण ऑब्जेक्ट किंवा गोल ऑफ नॉलेज हा क्लिअर असतो. आता कृष्ण आपल्याला सांगतो की हे जे आपलं ज्ञान आहे, आपलं हे जे आपण कर्म करतो किंवा जो कर्ता आहे, त्या कर्त्याचा निश्चय जो आहे, ते कार्य करण्याच्या पाठीमागे एक निश्चय असतो. तर हे सगळं 3 गुणांनी डायरेक्ट केलेलं असतं किंवा 3 गुणांच्या पूर्ण कंट्रोल खाली या सर्व गोष्टी असतात. तर त्या कशा असतात ते आपण बघूया. तर इकडे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता यासाठी त्यांनी उदाहरण दिले. बघा, एक बास्केटबॉल प्लेयर आहे आणि हा जो प्लेयर आहे हा पहिल्यांदा मनामध्ये विचार करतोय की आता मी जरा उंच उडी मारीन आणि बॉल हा बरोबर बास्केटमध्ये जाईल आणि गोल होईल. आणि त्याप्रमाणे तो त्याच्या मनामध्ये ऑलरेडी ते कार्य करतो. आणि मग तो त्याच्या स्थूल शरीराने प्रॉपर जजमेंट घेऊन तो गोल करतो. का? कारण बास्केटबॉल जो खेळ आहे, त्या बास्केटबॉल खेळाबद्दलचं ज्ञान त्याला आहे. ज्ञेय म्हणजे काय? त्याला माहिती आहे की मला गोल करायचा आहे आणि ही मॅच जिंकून द्यायची आहे आपल्या टीमला. हे ज्ञेय झालं. ज्ञाता म्हणजे कर्ता, तो स्वतः आहे आणि त्याची साधनं काय आहे? त्याची इंद्रिय आहेत, तो स्वतः आहे आणि तो बास्केटबॉलचा गेम आहे. तर या तिन्ही गोष्टी धरून तो गोल करतो. आणि हे जे आहे हे एक साधं उदाहरण दिलंय बरं का तुम्हाला समजण्यासाठी. आता आपण बघूया कृष्ण किती अनालिसिस करतोय. बघा, ज्ञानाचं अनालिसिस करतोय, कर्त्याचं करतोय, बुद्धीचं करतोय, निश्चयाचं करतोय. आणि या सर्व अनालिसिस मुळे तुम्ही बघा, ऑफिसमध्ये कितीतरी कर्मचारी तेच काम करत असतात, पण तेच काम जरी त्यांनी केलं
तर त्याच्या मागचा हेतू प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. हा, तर आता आपण हे ऐकूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्लोक नंबर 20. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजन असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच विभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. श्लोक नंबर 21. हरे कृष्ण. आता मी जरा असं हे करते, तुम्ही आता मला अनम्यूट करून सांगा की तुम्हाला हे माहिती आहे का की ज्या ज्ञानामुळे अनंत रूपांमध्ये, अनंत जीवांमध्ये आपल्याला तो एकच परमात्मा दिसतो. याचं कोणी मला उदाहरण सांगू शकेल का? हात वर करा. आपले कितीतरी संत झालेत ना की जे आपल्याला ज्यांना हे समजलेलं आहे. कोण सांगेल? कृष्णासाठी करतो ते. बोला श्रुती माताजी. कृष्णासाठी करतो ते का? नाही, पण हे असं जे ज्ञान आहे जिकडे अनंत जीवांमध्ये त्या माणसाला एकच परमात्मा दिसतो, त्याला सात्विक ज्ञान म्हटलं जातं. तर असं मला कोणी उदाहरण सांगेल? वैष्णवी माताजी. हरिदास ठाकूर. हरे कृष्ण माताजी. हा, बरोबर आहे. माताजी अजून एक आपल्या मराठी संतांमध्ये आठवलं, एकनाथ महाराज आहे. एकनाथ महाराज. ते हा. भाकरी कुत्रा घेऊन पळाला तर ते तूप घेऊन त्याच्या मागे पळाले की पांडुरंगा तुपा बरोबर भाकरी खा. हे एक उदाहरण मला बरोबर. आता आठवलं. म्हणजे हे जे एकनाथ महाराज होते हे भाकऱ्या करत होते आणि एका बाजूला ठेवल्या होत्या आणि तिकडे एक भुकेला कुत्रा असतो, तो येतो आणि तो एक भाकरी घेतो आणि जातो आणि हे त्याच्या पाठीमागे पळत सुटतात की तुझा घसा कोरडा होईल, तू भाकरी बरोबर तूप घे आणि मग खा. तर का? कारण अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये जो एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव ज्याला दिसतो किंवा तो एकच परमात्मा अनंत रूपांमध्ये दिसतो, असं जे ज्ञान आहे त्याला सात्विक ज्ञान म्हटलं जातं. बरं का? आता पुढचं आपण बघूया, राजसिक ज्ञान. हरे कृष्ण. श्लोक नंबर 21. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असे जाण. हरे कृष्ण. म्हणजे आपण सर्व, आपल्याला हे असं ज्ञान असतं बघा. आपण म्हणतो की हा कुत्रा आहे, तो साप आहे, तो हत्ती आहे. आपण त्यांच्यावर, आपण जसं कृष्णावर प्रेम करतो तसं आपण करू शकत नाही आणि आपण घाबरतो सुद्धा त्यांना. बरं का? म्हणजे साप असेल तर तो साप आपल्याला काही करेल म्हणून सुद्धा आपण घाबरतो आणि त्या घाबरण्याच्या पाठीमागे कारण असतं की आपण त्याच्यामध्ये परमात्मा बघत नाही. आता पुढचं श्लोक नंबर 22. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान असे म्हणतात. हरे कृष्ण. तर आता हे जे ज्ञान आहे हे तमोगुणी लोकांचं ज्ञान असतं. त्यांचं ज्ञान त्यांच्या शरीरापुरतं सीमित असतं. म्हणजे ते काय म्हणतात की हे माझ्या शरीराच्या सुखासाठी, माझ्या शरीराच्या सुखासाठी जे ज्ञान आहे तेच खरं ज्ञान असं ते म्हणतात. आणि ते ही लोक जी आहेत ते गुरूंकडे जाऊन ज्ञान काय आहे, अज्ञान काय आहे यांचा फरक ते समजावून घेत नाही. रादर ते गुरुपर्यंत जातच नाही आणि जरी गेले तरी त्यांच्या मागण्या त्यांच्या शरीरापुरत्याच असतात. तर हे जे ज्ञान आहे
हे तमोगुणी ज्ञान आहे. आणि हे जे तमोगुणी ज्ञान आहे त्याचं कृष्णाबरोबर काहीही कनेक्शन नसतं. म्हणजे जे प्राणी असतात ना, त्यांचं जे ज्ञान असतं ते फक्त अन्न मिळवण्यासाठी असतं, रक्षण करण्यासाठी असतं, किंवा आपण आपलं घर, आता एखादा पक्षी सुद्धा बघा अशा ठिकाणी आपलं घरटं बांधतो जिकडे ते सुरक्षित असेल. तर असं ज्ञान जे तुमच्या शरीरापुरती सीमित असतं त्याला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची कार्य किंवा कर्म, जे कर्म नेमलेले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हा, आता इकडे जे सात्विक कर्म म्हणजे 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या, की आपण आपली ड्युटी करायची. ती ड्युटी करत असताना आपण त्या ड्युटीमध्ये आसक्ती नाही ठेवायची. ते कर्म आपण करायचं का करायचं? कृष्णाच्या आनंदासाठी करायचं. आणि त्यात आपले काही द्वंद्व की मला आवडतं मला आवडत नाही असं नाही. विदाउट अटॅचमेंट ही ड्युटी केली पाहिजे आणि ड्युटी म्हणून केली पाहिजे, फळाची इच्छा ठेवली नाही पाहिजे. आणि आता तुम्ही असं, आता आपण जरासं याच्यात खोलात गेलो तर तुम्ही असं बघाल की डिटॅचमेंट सुद्धा एका वेगळ्या तऱ्हेची अटॅचमेंट असते बरं का. की ही जी अलिप्तता म्हणजे सुद्धा अशी पाहिजे की आपल्याला त्यात प्रेम सुद्धा असलं नाही पाहिजे, त्या कर्मामध्ये द्वेषही असला नाही पाहिजे. आता तुम्ही बघा की एकेकांना एखादी गोष्ट मिळत नाही या भौतिक जगात, म्हणून त्यांना अलिप्तता किंवा डिटॅचमेंट येते. आणि ही जी डिटॅचमेंट आहे ही दुसऱ्या तऱ्हेची एक अटॅचमेंट असते. उदाहरणार्थ ती कोल्ह्याची गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला. तो कोल्हा उड्या मारत असतो, त्याला द्राक्ष हवी असतात आणि नंतर तो म्हणतो मला द्राक्ष नकोच आहेत, मला ती द्राक्ष आंबट आहेत. म्हणजे त्याला अलिप्तता का आली? त्याला हवी असणारी गोष्ट मिळाली नाही. तर असं नाही झालं पाहिजे. अशा तऱ्हेने आपली डिटॅचमेंट आली नाही पाहिजे. इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतो की अशा ज्ञानाने तुम्हाला डिटॅचमेंट आली पाहिजे. म्हणजे आता आपल्याला अशा तऱ्हेची जी अलिप्तता आहे ती कशी येईल? जेव्हा आपण कृष्णासाठी काहीतरी कार्य करू तेव्हा येईल. 1 मिनिट, माझी बॅटरी जरा लो झाली आहे, मी परत तर त्यांनी इकडे काय आपल्याला ज्ञानाने अलिप्तता आली पाहिजे, फ्रस्ट्रेशननी नाही. आणि आता बघा दोन्हीही विचारसरणी किती चुकीची आहे. जे काय होत आहे ती कृष्णाची इच्छा आणि मी काही करणार नाही, कृष्ण सर्व काही करेल. दोन्हीही विचारसरणी चुकीची आहे. आपल्याला कर्म कसं केलं पाहिजे? खूप जोमाने केलं पाहिजे, कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे आणि त्यात आपण फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. मग आपण असं कधीच बोलणार नाही. आता पुढचा. हरे कृष्ण. श्लोक नंबर 24. रजोगुणी कर्म म्हणजे काय? परंतु फल ची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. हरे कृष्ण. म्हणजे इकडे बघा रजोगुणी कर्म म्हणजे पहिल्यांदा माणसाच्या इच्छा असंख्य असतात, तो फळाशी
ऑलवेज अटॅच्ड असतो आणि हे लोक असतात ते दिवस रात्र का काम करतात? त्यांच्या मनाच्या सुखासाठी आणि शरीराच्या सुखासाठी. ते आत्म्यासाठी कधीच काही करत नसतात. तर असे जे कर्म आहेत त्याला रजोगुणी म्हटलंय. आता पुढचं आपण वाचूया. श्लोक नंबर 25. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंस अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. तामसिक कर्म म्हणजे माताजी इथे सुद्धा एक 24 मध्ये पण एक हे आहे, मिथ्या पाहिजे होता. आय थिंक तिथे त्या आहे फक्त खालून दुसरी लाईन. बरं, ठीक आहे. तर हे जे तमोगुणी कर्म आहे, तमोगुणी कर्म म्हणजे काय? जे वेदांमध्ये आपल्याला सांगितलं निषिद्ध आहे, हे करू नका, हे असं जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा ते तमोगुणी कर्म होतं. उदाहरणार्थ करप्शन, ब्राईब घेतात, किती लोकांना सांगतात की बाबा आम्ही तुम्हाला नोकरी लावून देऊ आणि मग त्या गरीब लोकांकडून खूप पैसे घेतात. हे जे असं जे कर्म करतो जिकडे आपण दुसऱ्यांवर हिंसा करतो ते खूप वाईट आहे. आणि किंवा जे 4 नियम श्रील प्रभुपादांनी आपल्याला पाळायला सांगितले ते न पाळता आपण तेच केले म्हणजे ते तमोगुणी कर्म होतं. आता पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. श्लोक नंबर 26. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे जो करता कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करतो त्याला आपण सात्विक करता असं म्हणतो. मग असे हा जो करता आहे ना त्याला माहिती आहे की ज्या बाहेरच्या बाह्य गोष्टी आहेत ना की जेव्हा आपण स्वतःच्या इंद्रिय तृप्तींसाठी भौतिक कडून आनंद मिळवतो तर हा जो सात्विक करता आहे त्याला समजतं की हा आनंद टिकत नाही आणि आनंद जो आहे त्याचा उगम म्हणजे आत्मा आहे. आत्म्यातून आपल्याला आनंद मिळतो. तर आत्म्यासाठी आपण काहीतरी कर्म केलं पाहिजे. मग कुठला आत्मा हे पण त्याला माहितीये, परमात्मा म्हणजे विष्णू किंवा कृष्ण यांच्या आनंदासाठीच मी कर्म केलं पाहिजे. जेव्हा परमात्मा आनंदित होईल तेव्हा मी सुद्धा आनंदित होईल असं जाणून तो निश्चयाने आणि उत्साहाने, बघा उत्साह होतो, यश अपयश काय बघत नाही, हे चांगलं आहे. श्रील प्रभुपाद ते अमेरिकेला गेले तेव्हा त्यांना जेव्हा त्यांच्या गुरुनी सांगितलं होतं की तू पाश्चात्य देशात जा आणि तू कृष्ण भावनामृताचा सगळीकडे प्रसार कर, सगळ्यांना सांग, प्रसार कर, सगळ्यांना भगवद्गीता सांग, हरे कृष्ण महामंत्र जपाचं महत्व सांग. त्यांना एक सांगितलं होतं की तुझी प्रवचन, तुझा जप हा चालू राहिला पाहिजे. जरी तू एखाद्या दिवशी प्रवचनाला बोलवलंस आणि कोणीही लोक आले नाही तरी 4 भिंतींना प्रवचन करायचं. त्या 4 भिंती आहेत ना त्या ऐकणार आहेत, कोणीही आलं नाही तरी. आणि त्याच अगदी त्यांनी शब्दन शब्द श्रील प्रभुपादांनी पाळला. त्याच निश्चयाने उत्साहाने
त्यांनी आपल्या गुरुनी काय सांगितलंय ते कार्य केलं. यश अपयशाची चिंता केली नाही. त्यांना यशच मिळालं अर्थात त्यांनी काहीही डायल्यूट केलं नाही आणि ते खोटं बोलले नाही. तर याला सात्विक कर्ता म्हणतात. आता पुढचं बघूया. हरे कृष्ण. श्लोक नंबर 27. जो कर्ता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, इच्छाळू, अपवित्र व सुखदुःखांमुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे आता जो एखादा माणूस अगदी जे काय शास्त्रात दिलंय त्याच्या विरुद्ध वागतोय, जो खूप भौतिकाकडे आकर्षित आहे, जो दुसऱ्यांना फसवतो, दुसऱ्यांचा अपमान करण्यामध्ये तरबेज असतो, जो खूप आळशी असतो, की आपल्याला पटकन पैसे कसे मिळतील इकडे त्याचं लक्ष असतं, अशी जी माणसं असतात त्यांना तमोगुणी कर्ता असं म्हटलेलं आहे बरं का. तर असे जे असतात ना, खरं म्हटलं तर तमोगुणी, जे खूप आळशी असतात, दुसऱ्यांना फसवतात, दारू पितात, दिवस दिवस काही काम करत नाही, भांडतात दुसऱ्यांबरोबर. तर ही जी तमोगुणी माणसं असतात ना, त्यांना खरं म्हटलं तर आपण कोणी काही करू शकत नाही. तमोगुणांनी त्यांना बेड्यानी घट्ट बांधलेलं आहे. तमोगुणांनी त्यांना बांधलेलं आहे किंवा त्या बेड्या त्यांच्या तमोगुणांनी इतक्या घट्ट बांधल्या गेल्या आहेत की ती गाठ आपल्याला सोडवता येत नाही किंवा आपल्याला त्यांना जरी प्रेमाने समजवायला गेलो तरी ते समजू शकत नाही. कारण त्यांची बुद्धी जी असते त्या बुद्धीमध्ये पूर्ण ती अज्ञानाने आच्छादलेली असते. आपण काय सांगतोय हे त्यांच्या डोक्यातच जाऊ शकत नाही. आता पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. श्लोक नंबर 30. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता सात्विक बुद्धी म्हणजे काय? क्लॅरिटी असते, काय बरोबर आहे काय चूक आहे. हॅलो माताजी, तो श्लोक चुकीचा वाचलाय. 32 नंबरचा वाचायला पाहिजे होता. 32 नाही, कुठला? हा ना, 18.30. 32चा पाहिजे होता. तो 30चा वाचला गेलाय. 30चा. हो का? जरा बघूया बरं 30 आणि 32 काय आहे. मी बघते म्हणजे मग ही चूक मी माताजी सुधारू बरोबर शकेन. आहे. 30 नंबरचाच आहे. नाही, 32 नंबरचा आहे मॅडम. नाही नाही नाही, बरोबर आहे. 30चा बरोबर आहे माताजी. माझ्याजवळ बुक आहे समोर. बरोबर आहे. 30 नंबरचा सात्विक बुद्धी, 31 नंबरचा राजसिक बुद्धी आणि 32 हो. नंबरचा तामसिक बरोबर आहे. बुद्धी. बरोबर आहे. हरे कृष्ण. चालेल. तर आता इकडे जी बुद्धी सांगितलेली आहे की आता सात्विक बुद्धी या माणसाला हा शास्त्र वाचतो. शास्त्राच्या आधारावर काय योग्य काय अयोग्य आहे याच्यावर तो ऍक्शन घेऊ शकतो. त्याला क्लॅरिटी असते, त्याचं थिंकिंग कसं असतं, पूर्ण क्लिअर असतं. त्याच्या मनामध्ये गोंधळ नसतो, कन्फ्युजन नसते. त्याच्यामुळे असा जो माणूस आहे तो जप करू शकतो की मला माहितीये जप का करायचा, जपाचे फायदे काय आहेत आणि माझं कर्तव्य म्हणून केला पाहिजे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी पोस्टपोन करीन, माझा जप पोस्टपोन करणार नाही. मी एकदा एका प्रभूजींचं लेक्चर ऐकत होते तर ते खूप छान सांगत होते. ते म्हणत होते की आता समजा जर तुम्हाला 2 गोष्टी करायच्या, एक गोष्ट कुठली तरी भौतिक गोष्ट आहे, एक गोष्ट जप.
हा किंवा हरे कृष्ण संकीर्तनाला जायचं, तर जपाला आणि कीर्तनाला पहिल्यांदा महत्व द्या. ती भौतिक गोष्ट आहे, ती म्हणा आज झाली तर झाली, नाहीतर उद्याला बघीन. मग ते म्हणाले की समजा जर तुम्हाला 10 गोष्टी करायच्या आहेत, त्यातल्या 9 भौतिक आहेत आणि एक कृष्णासाठी सेवा करायची, कृष्ण सेवेला प्राधान्य द्या आणि मग म्हणा की उरलेल्या 9 गोष्टी ज्या आहेत त्या मी नंतर करीन, हे काम झाल्यानंतर करीन. मग जर तुम्हाला 100 गोष्टी करायच्या आहेत, 99 गोष्टी भौतिक आहेत आणि एक गोष्ट कृष्णासाठी आहे फक्त, त्या एका गोष्टीला प्राधान्य द्या आणि 99 गोष्टी म्हणा आज जितक्या होतील तितक्या मी करीन, बाकीच्या उद्याला. आणि 100 गोष्टी आहेत, 100 गोष्टींपैकी 99 जर भौतिक आहेत किंवा 1000 गोष्टी 999 भौतिक आहेत, एकच तुम्ही कृष्णासाठी करताय, त्याला पहिल्यांदा प्राधान्य द्या. आणि असं कोण करू शकतं? ज्याला सात्विक बुद्धी आहे तो करू शकतो. आता पुढचं बघूया. हरे कृष्ण. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता राजसी बुद्धी म्हणजे बघा, थोडस ज्ञान असतं पण त्या ज्ञानावर तो माणूस आचरण करू शकत नाही. म्हणजे म्हणतो ना, कळतं पण वळत नाही. म्हणजे थोडस त्याला ज्ञान असतं पण त्याच्यावर तो काही ऍक्शन घेऊ शकत नाही, आचरण करू शकत नाही. हा, आणि खूप ज्ञान नसल्यामुळे तो कधी कधी चुका करतो. कुठलं कार्य धार्मिक आहे, कुठलं कार्य धार्मिक नाहीये, याच्यातला तो बऱ्याचदा फरक जाणू शकत नाही. आता पुढचं बघूया. हरे कृष्ण. श्लोक नंबर 32. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हा, आता तामसिक बुद्धी म्हणजे ही लोक जी असतात ही नास्तिक असतात. त्यांना काय वाटतं की एखादा खूप मोठा माणूस असेल, हा, तर ते असं म्हणतील की हा देव आहे. म्हणजे हा खरं म्हटलं देव नसतो, त्यांनी खूप प्रोग्रेस केला असतो, मे बी कुठल्या तरी सायन्सच्या फील्डमध्ये नाहीतर दुसऱ्या कुठल्या तरी फील्डमध्ये, आणि तो या माणसाला जणू काय देव समजतो. आणि जो देव असतो तो काय हे करतो, खरोखर जो देव आहे तो त्याला साधा माणूस समजतो. म्हणजे आपण बघितलंय ना, महाभारतामध्ये कितीतरी जण होती ती कृष्णाला ओळखू शकली नाही की कृष्ण हा भगवान आहे, हे कोणी ओळखलं नाही. ते म्हणायचे नाही कृष्ण हा आमच्यासारखाच आहे असं. तर अशा वेळेला की जो म्हणतो की हा धर्म नाहीये, हा धर्म आहे, चुकीचं जे म्हणतो. हा, तर आता बऱ्याचदा आपण बघतो काही काही जण खूप दारू पितात, इतकी दारू पितात की शेवटी ते त्यांचं घर सुद्धा विकायला तयार होतात. आणि त्यांना काळजी नसते की माझी बायको, माझी मुलं यांचं काय होईल, हे पुढे काय करतील. तर ते ही जी बुद्धी आहे ना, ही तामसिक बुद्धी आहे. आता पुढे बघूया आपण. हा, हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हा, यस माताजी. श्लोक नंबर 33. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. आता सात्विक निश्चय म्हणजे कसा की
जो पूर्ण तऱ्हेने एकतर त्याला पटलेलं आहे की मला जप हा केलाच पाहिजे, काही झालं तरी मी माझा निश्चय जो आहे, काहीही कुठलंही संकट जरी आलं तरी हा निश्चय या माणसाचा कायमच राहतो. बघा कृष्ण आपलं मन किती डिसेक्ट करतोय बघा, तुमची बुद्धी कशी आहे, कसं कर्म करता करता कसा आहे. आता निश्चयावर कृष्ण आपल्याला सांगताय. आता श्रील प्रभुपाद हे अमेरिकेला गेले होते आणि पहिल्यांदा ते अमेरिकेला बॉस्टन मध्ये गेले आणि तिकडे ते ओळखीचे त्यांचे कोण मित्र होते, त्यांच्या मुलाच्या घरी ते थोडे दिवस राहिले आणि ते थोडे दिवस राहिले आणि तिकडे त्या मुलाची जी बायको होती ती अमेरिकन होती. बायको होती की गर्लफ्रेंड होती मला लक्षात नाही. आणि ते राहत होते तर त्यांच्या घरी सकाळपासून नॉनव्हेज, अगदी सकाळपासून ना. आणि श्रील प्रभुपाद स्वतःचा स्वयंपाक करायचे. ते एक त्यांचा राईस कुकर घेऊन गेले होते, त्यातच सगळा स्वयंपाक करायचे. स्वयंपाक झाल्यानंतर जो काही उरेल तो संध्याकाळी ते फ्रीज मध्ये ठेवायचे. त्याच्या बाजूला चिकन, मटण, डक, डिअर, वेगवेगळे प्रकारच्या प्राण्यांचं मांस असायचं. पण तरीही श्रील प्रभुपादांना त्यांनी हे नाही केलं की नाही की आता मी अशा लोकांबरोबर कसा राहू, मी अशा घरी राहून जॉब कसा करू. नाही, त्यांचा निश्चय कायम होता. काही झालं तरी त्यांनी जो निश्चय केला होता तो त्यांचा कायम राहिला. त्यांनी करून दाखवलं. हे का करून दाखवलं? कारण त्यांची जी बुद्धी होती त्या बुद्धीला ती बुद्धी सबळ होती. ते रोज शास्त्र वाचायचे आणि त्यांना ते ज्ञान त्यांचं क्लिअर होतं, क्लॅरिटी होती आणि त्याच्यामुळे ते आचरण करू शकायचे. आपण बघा, आपण जर म्हणू आता जर खूप जणांचे प्रश्न असतात की मी हरे कृष्णाचा मंत्र कसा म्हणू, माझ्या घरी तर सगळे नॉनव्हेज खातात, मग मी कृष्णाला प्रसाद कसा दाखवू, मला दाखवायचंय पण या कारणांमुळे मला मिळत नाही. बघा ही कारणं जी आहेत ना ही सगळी बाह्य आहेत, खरं कारण तुम्हालाच करायचं नाहीये हे असतं. अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही कृष्णमय होऊ शकता. कृष्णाने काय सांगितलंय? पत्रम पुष्पम फलम तोयम ये मे भक्त्या प्रयच्छति. पत्रम पुष्पम फलम तोयम, या चारपैकी तुमची इच्छा आहे ते मला द्या. कुठेही कृष्णाने मोठमोठं पंचपक्वान्य सांगितलंय का मला द्या? तुम्ही मला सांगा, घरी तुम्ही काही खात असाल, तुम्हाला पाणी द्यायला काही बंधन आहे का? तुम्हाला फळं द्यायला काही बंधन आहे का? फुलं व्हायला काही बंधन आहे का? आणि पानं, तुळशीचं पान कृष्णाला अतिशय प्रिय आहे. तर कधीही लक्षात ठेवा, दुसरी माणसं जी आहे ती कधीही बंधन नसतात. तुम्हाला काय हवंय हे कृष्ण बघत असतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला भक्ती प्रदान करतो. आता पुढचं. हरे कृष्ण. श्लोक नंबर 34. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो तो निश्चय राजसिक होय. हरे कृष्ण. आता राजसिक माणूस हा फळांकडे खूप आसक्त असतो. आता तुम्ही जर बघितलं असेल ना, धर्म, अर्थ, काम हे आपल्याला ना गुजराती लोकांमध्ये खूप दिसतं. ते खूप दान धर्म करतात बरं का. आणि असं जे काही ते दान करतात ते सुद्धा एक यज्ञच झालं ना. त्यांच्याकडे पैसा खूप येतो. तो पैसा आल्यानंतर पुढची स्टेप म्हणजे आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पुरवायच्या. पण ते बरोबर प्रोसेस फॉलो करतात. पहिल्यांदा धर्माचं पालन,
मग अर्थ म्हणजे पैसा येतो आणि मग काम म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण करणं. तर सतत त्यांचं लक्ष फळाकडे असतं. तर असा जो निश्चय असतो त्याला राजसिक म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 35. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे आता कृष्ण. आपण बघूया की जो तामसिक निर्धार असतो, तामसिक निश्चय असतो, तो कसा असतो बघा. की आता प्रत्येकाच्या घरी तुम्हाला अशी उदाहरणं दिसतील की जिकडे मुलगा आणि वडील एकमेकांशी बोलत नाही, किंवा दोन बहिणी असतात त्या सुद्धा बोलत नाही, दोन भाऊ असतात ते सुद्धा बोलत नाही, किंवा सासू सुनेकडे बोलत नाही, किंवा जावई सासऱ्यांकडे बोलत नाही. ही सगळी यापैकी एक कुठे ना कुठे तरी आपल्याला दिसतच ना. आणि इकडे हा जो निश्चय असतो ना की माझा इगो कोणीतरी दुखावलेला आहे, आता या माणसाकडे मी जन्मभर बोलणार नाही, किंवा या माणसाचा जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा या माणसाचा अपमान करण्याची संधी मी सोडणार नाही. हा जो निश्चय असतो याला तामसिक निश्चय म्हणतात. आणि हा जो निश्चय असतो हा बरं एकच दिवस नसतो, हा आपल्या मनामध्ये सबकॉन्शियस माइंड मध्ये राहतो. हा निश्चय तो जागृत होत असतो एकसारखा. आणि हा जो याला अनप्रोडक्टिव्ह थॉट म्हणतात. अशा सगळ्या विचारांनी आपली शक्ती जी आहे ती कृष्णाकडे अशा विचाराने कधीच जाऊ शकत नाही, आणि आपण कधीच आध्यात्मिक उन्नती करू शकत नाही. उलटी आपली एनर्जी ड्रेन आउट होते. म्हणजे आता असा जो माणूस असेल हा दुसऱ्यांच्या विचारामध्ये त्याची एनर्जी, त्याची शक्ती इतकी वाया जाईल की जप करण्यासाठी त्याच्याकडे ती मानसिकताच राहणार नाही. ती थोडी शक्ती की बाबा आता मला जप करायचा, ही माझी ड्युटी आहे, हे सुद्धा म्हणायला एक शक्ती लागते बघा आपल्याला मनाची, की मला जप करायचं, ही त्याच्याकडे असूच शकत नाही. कारण अशा विचारांमध्ये त्याची शक्ती वाया जाते. याला तामसिक निश्चय म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आरंभी विषासमान प्रतीत होतो परंतु शेवटी अमृततुल्य असते, आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख असे म्हणतात. हरे कृष्ण. आता सकाळी लवकर उठा, पहाटे 4 ला जप करा. बघा तुमचा दिवस कसा जातो. असा एकही दिवस जाणार नाही ज्या दिवशी जप करायचं राहून गेलं. 9 वाजता बघा तुमची सगळी कामं व्यवस्थित झालेली आहे, पण सकाळी पहाटे 4 ला उठायचं म्हणजे काय, म्हणजे विषा समान आहे. तर आणि सकाळी आरामात 7-8 ला उठायचं म्हणजे अमृतासारखे. पण जे आरंभी विषासमान आपल्याला वाटतं, पण नंतर बघायला गेल्या तर तुमचा जॉब झालेला असतो, मंदिरात जाऊन आला असता, सगळी तुमची कार्य झालेली असतात. तर मग हे जे आपल्याला सुख मिळतं अशा सुखाला आपण सात्विक सुख म्हणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे आता सुख, आता कोणाला भरपूर हॉटेलमध्ये जाऊन खायची सवय आहे,
कसं लागतं अमृतासारखं. चला आज घरी काही काम करायचं नाही, बाहेर जायचं, खायचं, सगळं तेलकट चमचमीत खायचं. पण हे जरी अमृतासारखं असलं तरी काय होतं, नंतर अशी आपल्याला सवय लागली की काय होतं ते विषा समान असतं. म्हणजे इकडे परत स्पेलिंग मिस्टेक आहे बरं का, विषयाप्रमाणे. तर विषासमान असतं म्हणजे आपल्याला नंतर रोग होतात. एक दिवस असा होतो की डॉक्टर सांगतो की तुम्ही बाहेरचं अन्न खाऊ नका, घरचंच अन्न खा. तुम्हाला ब्लड प्रेशर झाला, तुमचं जे हार्ट आहे त्या आर्टरीज ब्लॉक्ड आहेत असं डॉक्टर सांगतात. तर याला म्हणतात राजसिक सुख. प्रथम ते अमृतासारखं असतं आणि नंतर विषासमान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून ते शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे तामसिक सुख म्हणजे काय, ते असं तो जो माणूस आहे त्या माणसाला कुठलीच चांगली गती मिळत नाही. आता एखादा माणूस खूप आळशी असेल आणि खूप झोपत असेल तर त्याचं सगळ्यांबरोबर भांडण होतं, स्वतःलाही त्याला सुख मिळत नाही, त्याचा प्रोग्रेस होऊच शकत नाही. तर असं जे सुख आहे ते आरंभी सुद्धा विषासारखं असतं आणि अंत सुद्धा विषाप्रमाणे असतो, त्याला तामसिक म्हणतात. आता आपल्याला कृष्ण वर्णाश्रमाबद्दल थोडस सांगणार आहे. हरे कृष्ण. नाही हे झालंय ना आपलं हे ब्रह्म 20 हा श्लोक. एक मिनिट. हा ओके. हे हा आता आपल्याला कृष्ण वर्णाश्रमाबद्दल सांगणार आहे. पण प्रथम मला सांगा बरं, 4 वर्ण कोणते आणि 4 आश्रम कोणते, कोण सांगणार आहे? हात वर करा. कोण नाही आज? बरं पल्लवी माताजी. स्वाती माताजी बोला. हरे कृष्ण. स्वाती माताजी. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. चालेल. बरं आता मला सांगा, ब्राह्मण हा कुठल्या गुणामध्ये असतो? सात्विक. सत्वगुणामध्ये. सत्वगुण. बरोबर. आणि ब्राह्मण हा जातीने नसून विचारावर असतो, हे पण सांगितलं. सत्व आणि रजगुण दोघांमध्ये असतो. क्षत्रिय. आणि सत्व वैश्य तो रज आणि तमगुणात असतो. व्हेरी गुड. आणि शूद्र तमगुणात असतो. तामसिक हो. बरोबर. हे 4 वर्ण झाले. आता हे आश्रम. वर्ण, हे जे वर्ण आहेत हे गुणांवर आहेत बरं का. आपण म्हणू शकत नाही मी ब्राह्मण आहे. जर तुमच्यामध्ये हे गुण असतील तरच तुम्ही म्हणू शकता मी ब्राह्मण आहे. आणि या कलियुगामध्ये व्यासदेवानी लिहिलेलं आहे की कोणीही ब्राह्मण नाहीये. कलियुगामध्ये आपण सगळे शूद्र आहोत. कलो शूद्र संभवः. बघा शास्त्र वाचल्यावर आपले डोळे कसे उघडतात. तर ब्राह्मणांमध्ये 9 गुण हवे. ते 9 गुण कोणते? आता मी वाचते. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. हे जे गुण आहे हे गुण तुमच्यामध्ये असेल
तरच तुम्हाला म्हणू शकता की मी ब्राह्मण आहे. असं नाही की माझ्याकडे हे 8 गुण आहे पण हा गुण नाहीये, किंवा माझ्याकडे हे 7 गुण आहेत आणि हे 2 गुण नाही. 9च्या पैकी 9 गुण असतील तरच तुम्ही समजू शकता मी ब्राह्मण आहे. मग हे शौर्य, तेज, निर्धार, दक्षता हे जे गुण आहे हे युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व हे जे गुण आहे, 7 गुण क्षत्रियामध्ये 7 पैकी 7 असेल तर आपण म्हणू शकतो की हा क्षत्रिय आहे. आणि जे वैश्य आहेत ते वैश्य फार्मिंग किंवा बिझनेस, ट्रेडिंग, कृषी, गोरक्षा, व्यापार हे साधारणतः हे त्यांचे कर्म असतात जे वैश्य असतात. आणि शूद्र म्हणजे काय, जो ब्राह्मणांची, क्षत्रियांची किंवा वैश्य यांची सेवा करतो किंवा यांच्या घरी नोकर म्हणून काम करतो, त्याला शूद्र म्हणतात. तर इकडे हे सगळे गुण आपल्यामध्ये नसल्यामुळे आपण आता शूद्र आहोत. आता पुढचं आपण बघूया. आता पल्लवी माताजी वाचता का? आश्रम राहिले ना, आश्रम, हो माताजी. हरे कृष्ण. गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम. त्याचा नाहीये माताजी संबंध ह्या श्लोकात. त्यांनी ते आश्रम पण म्हणलं होतात ना, वर्ण आणि आश्रम. बरं, वर्ण आणि आश्रम. हा, तर आता आश्रम म्हणजे ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास. आता ते सांगणार आहे ना जरा पुढे मी. हा, बरं. आता हे खालचं वाचता का अनुवाद? हो माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे काही जण क्षत्रिय असतात, काही जण ब्राह्मण असतात, काही वैश्य तर काही शूद्र असतात. तर कृष्ण काय सांगतोय की मी सर्वांना अवेलेबल आहे. असं नाही की मी फक्त ब्राह्मणांना माझी प्राप्ती होऊ शकते किंवा क्षत्रिय. हे दोन्हीही, ब्राह्मण आणि क्षत्रिय या उच्च जाती समजल्या जात होत्या. पण कृष्ण म्हणतो नाही, हे चुकीचं आहे. मी सर्वांना माझी प्राप्ती होऊ शकते. एखाद्या क्षत्रियाला आपला धर्म सोडून ब्राह्मण व्हावं नाही लागत माझी प्राप्ती करायला. एखाद्या शूद्राला आपला धर्म सोडून ब्राह्मण नाही व्हावं लागत माझी प्राप्ती होण्यासाठी. मी या सर्वांना इक्वली अवेलेबल आहे. आता बघूया पुढे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा आधीच श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. आता इकडे बघा, स्लाइड दाखवले, प्राणी दाखवले आणि एक माणूस दाखवले. हा माणूस या प्राण्यांना सांगतो की तुम्ही हे झाड चढा. हा, आता तो हत्ती विचार करतो मी हे झाड चढायला गेलो तर झाडच खाली पडेल. मासा आहे, तो म्हणेल की पाणी माझं जीवन आहे, मी पाण्याच्या बाहेर आल्यावरच मरेन. इतर कुत्रा म्हणेल की मी दिवसभर प्रयत्न करेन पण मी चढूच शकणार नाही. किंवा हे पेंग्विन म्हणेल की इकडनं झाडापर्यंत चालायलाच मला वेळ लागेल आणि मी काय चढू शकणार नाही. फक्त माकड आणि कावळा म्हणेल की आम्ही अगदी सुलभतेने पटकन झाडावर चढू शकू. तर इकडे आपल्याला काय समजायचंय बघा याच्या पाठचे, की प्रत्येक जण आपण कुठल्या ना कुठल्या तरी गुणात असतो. त्या गुणात
असतो त्याप्रमाणे आपला वर्ण किंवा आपला व्यवसाय असला पाहिजे. कुठलंही काम तुच्छ नाहीये, शूद्राचं सुद्धा काम तुच्छ नाहीये. जर ते कृष्णार्पण केलं तर कुठलंच काम तुच्छ असू शकत नाही. तर जो ब्राह्मण आहे तो सत्वगुणात असतो आणि तो त्याचा नियत कर्म करतो. वेद पाठ करणं किंवा ते समजावून दुसऱ्यांना सांगणं. क्षत्रिय कोण असतो? तो ऍडमिनिस्ट्रेटर असतो किंवा पॉलिटिक्स मध्ये असतो, एखादा नेता किंवा राजा असतो किंवा एखादा सैनिक असतो. तर हा क्षत्रिय. आता क्षत्रिय जर म्हणाला की मी माझं काम सोडतो कारण माझं जे कर्म आहे त्यात खूप पाप मला करावं लागतं, मला अनेकांना मारावं लागतं, हा माझ्या तलवारीनी किंवा बंदुकीनी मला मारावं लागतं, एक सारखं मला युद्धावर जावं लागतं आणि मारावं लागतं लोकांना. तर मी आता माझी ड्युटी करणार नाही, मी ब्राह्मणाची ड्युटी करेन. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की असं तुम्ही म्हणणं चुकीचं आहे. ज्या गुणात तुम्ही स्थित आहात त्याप्रमाणे तुम्ही जी काही ड्युटी कराल ती माझ्यासाठी करा. आणि जेव्हा तुम्ही आणि अशी ड्युटी तुम्ही करा किंवा असा व्यवसाय तुम्ही निवडा जो तुमच्या गुणाप्रमाणे असेल. असं जेव्हा होईल तेव्हा तुमची आध्यात्मिक उन्नती होईल. आणि आध्यात्मिक उन्नती तुम्ही जी ड्युटी ज्या गुणामध्ये तुम्ही आहात ती जी ड्युटी तुम्हाला खूप इनव्हॉलेंटरीली किंवा नैसर्गिकरित्या अगदी नॅचरली तुम्हाला येईल. आता क्षत्रिय कसा असतो? त्याच्यामध्ये ती नॅचरल ती ॲबिलिटी असते युद्ध करायची. एक ब्राह्मणाला सांगितलं आता तू लाईन ऑफ कंट्रोल वर जा आणि तिकडे तुला तू युद्ध कर, तर मला सांगा त्याला करता येईल का? सांगा बरं. नाही येणार. नाही. आणि ते ड्युटी जर त्याला फोर्स केलं नाही तुला शिकायलाच पाहिजे अशा तऱ्हेने बंदूक मारायची, रोज सकाळी जा आणि 5 राऊंड मार आणि तुझं जरा शरीर आहे ते जरा स्ट्रॉंग कर असं सांगितलं तर त्याला फ्रस्ट्रेशन येईल आणि त्याच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी काहीच वेळ राहणार नाही. तर जेव्हा आपल्या गुणाप्रमाणे आपण व्यवसाय निवडतो तेव्हा आपली जी ड्युटी आहे ती आपल्याला नॅचरली येते. आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी वेळ राहतो आणि सेल्फ डेव्हलपमेंटसाठी वेळ जेव्हा राहतो तेव्हा आपली आध्यात्मिक उन्नती होते आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती अगदी सुलभतेने होऊन जाते. आणि ती ड्युटी नॅचरली आपल्याला आल्यामुळे आपण ते फळ सुद्धा दुसऱ्याला अर्पण करायला, कृष्णाला अर्पण करायला मग आपण ते कधी स्वतःकडे ठेवत नाही पण ते खूप नॅचरली आलेलं असतं आपल्याला. यासाठी या श्लोकाचं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन म्हणजे काय? आता जे पालक असतात ते मुलांना सांगतात बाबा तू अंक शिक, तू आर्मी जॉईन कर किंवा तू डॉक्टरच हो किंवा तू इंजिनियरच हो असं सांगतात. पण त्या मुलाचा गुण काय आहे हे जेव्हा बघून पालक त्या मुलांना गाईड करतील तेव्हा त्यांच्यामध्ये फ्रस्ट्रेशन येणार नाही. त्यांना खूप इझिली त्यांची जी ड्युटी आहे जो व्यवसाय आहे ते इझिली करतील, आनंदाने करतील. आनंदाने केल्यावर त्यांच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी वेळ राहतो. यासाठी जर तुम्ही बघितलं की एखादा मोठा बिझनेसमॅन असेल तो त्याच्या मुलाला म्हणे तू इतर काही शिकायचं नाही, माझा बिझनेसच करायचा, पण त्या मुलाला शिकायचं असेल तर तो वडील सांगतात म्हणून बिझनेस तो मुलगा करेल, परंतु त्याचं जे हृदय असेल ना ते त्याच्यात नसल्यामुळे तो बिझनेस फार काळ चालणार नाही. आणि
चालला तरी त्या मुलाला फ्रस्ट्रेशन येईल. तर हे याचा प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन आहे. श्रील प्रभुपादांना जगभर वर्णाश्रम स्थापन करायचं होतं. म्हणजे लोक त्यांच्या गुणाप्रमाणे त्यांचा व्यवसाय निवडतील आणि अशा माणसांना कृष्ण प्राप्ती करणं सोपं जाईल. आता पुढचं आपण वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. आता ही व्याख्या जी आहे ती एका अकर्मीची आहे. तो कसा असतो? तो कृष्णाच्या भक्ती सेवेमध्ये व्यस्त असतो. मग तो कसा असतो? आत्मसंयमी असतो, अनासक्त असतो आणि त्याला भौतिक इच्छा काहीही नसतात. फक्त कृष्ण प्राप्ती हेच त्याचं ध्येय असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते परम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे सगळे जणांना अगदी पहिल्या दिवशी प्रश्न विचारतात की कृष्णाची जी भक्ती आहे ती मला करायला कशी मिळेल? पण कृष्ण आपल्याला काय सांगतोय? जी विशुद्ध भक्ती आहे ती भक्ती करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ब्रह्मभूत स्तरावर राहावं लागतं. ब्रह्मभूत म्हणजे प्रत्येक भूतामध्ये, सर्व भूतांमध्ये, प्रत्येक जीवामध्ये आपल्याला जेव्हा ब्रह्म दिसतो मग आपली भक्ती सुरू होते. आणि पहिल्यांदा सर्वांमध्ये आपल्याला तोच एक परब्रह्म दिसण्यासाठी काय केलं पाहिजे? श्रील प्रभुपाद म्हणतात साधना भक्ती करा. जे काही कर्म करता कृष्णासाठी करा. रोज जप करा, मंदिरात जा, सेवा करा. असं करून हळूहळू आपली चित्तशुद्धी होते आणि आपण ब्रह्मभूत स्तरावर जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्त्या माम अभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद अनंतरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने परिपूर्ण युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हा, आता इकडे कृष्णाने सांगितलंय जर तुम्हाला माझ्या धामात प्रवेश पाहिजे असेल तर तुम्हाला माझी भक्ती केली पाहिजे. अनन्य भक्तीद्वारेच तुम्ही माझ्या धामापर्यंत येऊ शकता. तर इकडे एक शब्द आहे बघा, विशते. विशते विशते म्हणजे विलीन होणे. हा, तर इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की इकडे विलीन होणे किंवा विशतेचा अर्थ काय की जो भगवत धामामध्ये प्रवेश करतो. तर तो प्रवेश जेव्हा भगवत धामात करतो, विलीन होण्याचा अर्थ बघा म्हणजे कृष्णाबरोबर एकरूप होणे नाही. म्हणजे आपल्याला कृष्णासारखेच गुण असतात, म्हणजे क्वालिटी कृष्णासारखी असते, पण क्वांटिटी मध्ये आपण अणु असतो, कृष्ण विभू असतो. तर क्वालिटी मध्ये आपलं रूप एकच असतं कृष्णाचं आणि आपलं, पण तरी
तो ते डिफरन्शिएशन स्पिरिच्युअल जगामध्ये, आध्यात्मिक जगामध्ये सुद्धा राहतं. आपण अणु आणि कृष्ण विभू क्वालिटीमध्ये तो सेमनेस असतो. तर त्या अर्थाने हा शब्द विशते वापरलाय. आणि श्रीला प्रभुपाद म्हणतात, जे अद्वैतवादी असतात ते म्हणतात विशते म्हणजे एकरूप होणे, विलीन होणे. पण असं नाही. आता उदाहरणार्थ एक हिरवा पोपट असेल तर तुम्ही बघितलं असेल तर हे जे पक्षी प्राणी असतात ना, ते त्यांच्या कातडीचा जसा रंग असतो त्याच सराउंडिंग मध्ये ते राहतात किंवा तिकडेच वास्तव्य करून असतात. म्हणजे काय, त्यांना इतर प्राणी त्यांना बघू शकू नये म्हणून. तर आता एखादा पोपट जेव्हा एखाद्या हिरव्यागार पानं असलेल्या झाडामध्ये जातो तेव्हा आपण म्हणतो का की हा पक्षी या झाडाबरोबर एकरूप झालाय? नाही, तो त्या झाडावर गेलेला आहे कारण त्याला त्या झाडावरची फळं एन्जॉय करायची. तसंच आपण भगवत धामात जेव्हा प्रवेश करतो तेव्हा क्वालिटी वाईज आपण सेम असतो. याचा अर्थ एकरूप होणं आहे. म्हणजे आपण भगवंतामध्ये विलीन होत नाही, एकरूप होणं आहे. पण आपण तिकडे का जातो? आनंद घ्यायला जातो. तुम्हाला समजलंय ना याचा अर्थ? कारण प्रत्येक शब्दाचा अर्थ जेव्हा तुम्हाला समजेल ना तेव्हा मग तुम्हाला ती भगवद्गीता परत जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला ती आणि जास्त समजेल, आनंद मिळेल. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदवपाश्रयः मत्प्रसादाद् वाप्नोति शाश्वतं पदम अव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे आपल्याला कृष्णाने वचन दिलंय की त्याचा जो शुद्ध भक्त असतो त्याला त्याच्या धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने चॉईस दिलाय आपल्याला आणि परिणामी सांगितलाय चॉईसचा. कृष्णाने सांगितलंय जर तू माझी भक्ती केलीस तर तुझ्या जीवनात येणारी सर्व संकट तू पार करशील, तू कुठेही अडकणार नाहीस. आता तुम्ही बघा इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलंय की तू माझी भक्ती केलीस तर तू माझ्या कृपेने सर्व संकटे पार करशील. त्याचा दुसरा अर्थ काय आहे? ज्याप्रमाणे समुद्र कधीच शांत राहू शकत नाही, वादळ समुद्रावर होतं, असं आपण म्हणू शकतो का की समुद्रामध्ये वादळ होणारच नाही? त्याचप्रमाणे आपलं सुद्धा हे जे जीवन आहे याच्यामध्ये एका पाठोपाठ एक संकट येणारच. हे म्हणूनच याला भवसागर म्हटलेला आहे. वादळ होणार, संकट येणार, पण आपण जर कृष्णाची भक्ती केली तर आपण त्याच्या कृपेने सर्व संकटे पार करू. पण आता दुसरा चॉईस दिला आपल्याला कृष्णाने की तुला कृष्णा भावना भावी जीवन जगायचं नाहीये. ठीक आहे, तुला मिथ्या अहंकार, मी करता आहे, मी कर्म करतो असं म्हणून तुला या भौतिक जगात जगायचं असेल तर ठीक आहे. जर तू तसा जगलास तर तू नाश पावशील.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति. ब्राह्मयन् सर्वभूतानि यन्त्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. आता कृष्ण तुमच्या हृदयात स्थित आहे. तुमचे काय विचार चाललेले आहे हे कृष्ण बघतोय आणि त्याप्रमाणे तो सगळं डायरेक्ट करतोय. ठीक आहे, तुझी ही इच्छा आहे ना, हे घे. तुझी ही इच्छा आहे ना, हे घे. आणि तुमचा शेड्यूल बघा, सकाळपासून खाणं, झोपणं, एंटरटेनमेंट, एक्सरसाइज, नोकरीला जाणं, सगळं आपण जे काय करतो हे आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी करतो. कुठेही यात आपण कृष्णासाठी काहीतरी करतोय का? तर आजच्या दिवसापासून तुम्ही रोज कृष्णासाठी काहीतरी करा. कारण कृष्ण जर त्याला समजलं ना की खरोखर या बाईची किंवा या माणसाची इच्छा आहे की मला भगवद्गीता आणि शिकायचे, कृष्ण तुम्हाला डायरेक्ट करेल. मग असे चांगले विचार बाळगा की मला कृष्ण प्राप्ती झाली पाहिजे. मग कृष्ण कुठल्या तरी आध्यात्मिक गुरुला तुमच्याकडे पाठवेल, तुमची भावना बघून, किंवा तुम्हाला अशा तऱ्हेने डायरेक्ट करेल की आपोआपच तुम्ही जाल आणि मग तुम्हाला जे हवंय ते मिळेल. पण आपले विचार कसे आहेत इकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत. तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू शरण गेल्यावर काय होईल? तुला दिव्य शांतीचा अनुभव होईल आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. इकडे ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आठवते का, रुद्रप्रतापची? होय होय त्यांनी हो तो हे साफ केला, रस्ता साफ केलं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृश्ये तदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. आता बघा, कृष्ण सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड अर्जुनाचे हात पाय गळून धनुष्यबाण खाली टाकला होता. डोळ्यात अश्रू होते, मी युद्ध करणार नाही. घसा फोडून कृष्णाने ही पूर्ण गीता अर्जुनाला सांगितली आणि शेवटी काय सांगितलं? यथा इच्छिते तथा कुरु, नो फोर्स. आता जरा इंग्लिश मध्ये बोलते की एनी रिलेशनशिप डिपेंड्स ऑन 5 A's. ते 5 A's मी तुम्हाला सांगते. अटेन्शन, अफेक्शन, अप्रिसिएशन, अलाउन्स and acceptance. These 5 A's decide a relationship. आता अर्जुन हा कृष्णाचा मित्र होता. आता त्यांचं नातं होतं गुरु आणि शिष्य. पण त्या नात्यामध्ये सुद्धा कृष्णाने अर्जुनाला फोर्स केली नाही, युद्धच कर. त्यांनी पूर्ण ज्ञान दिलं आणि त्यांनी सांगितलं यथा इच्छिते तथा कुरु. म्हणजे कुठल्याही रिलेशनशिप मध्ये अलाउन्स म्हणजे जरा जो फ्रीडम असतो प्रत्येक व्यक्तीला तो दिला पाहिजे. तो जर दिला नाही तर कुठलंही रिलेशनशिप टिकत
नाही. आणि इकडे आता अर्जुनाने सांगितलंय, मी तुला गुह्यात गुह्यतरम ज्ञान सांगितलंय. तर गुह्य ज्ञान म्हणजे काय? मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, हे दुसऱ्या अध्यायात सांगितलंय. मग गुह्यतम, गुह्यतम म्हणजे काय? मोर सिक्रेट. म्हणजे काय की मी कृष्णाचा अंश आहे, हे कृष्णाने सांगितलंय. हे अनेक अध्यायात सांगितलंय. 10वा अध्याय, 15वा अध्याय, तिकडे सांगितलंय 9वा अध्याय. आणि मग गुह्यतमम, गुह्यतमम म्हणजे काय की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. आय एम द एटर्नल सर्वेटर ऑफ द लॉर्ड. हे या 3 सिक्रेट्स, सिक्रेट, मोर सिक्रेट, मोस्ट सिक्रेट, असं. तर अशा तऱ्हेने हे ज्ञान कृष्णाने अर्जुनाला पूर्ण सांगितल्यावर कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, यथा इच्छिते तथा कुरु. म्हणजे आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे, जेव्हा आपण दुसऱ्यांना समजावून सांगू शकतो, पण डिसिजन त्या दुसऱ्या माणसाला घ्यायचा, चॉईस त्यांना नेहमी दिला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. तर आता इकडे हा जो 18.65 आणि 9.34 सेम आहे. कृष्णाने सांगितलंय, सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर, मलाच नमस्कार कर. हे सगळं करायला मला सांगा, काही पैसा लागतो का आपल्याला? आणि किती सोपी गोष्ट आहे, किती सोपी गोष्ट आहे. म्हणजे किती शिकण्यासारखं आहे बघा. की प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय की आपला शत्रू बाहेर नसतो, आपण बाहेरच्या याच्यात बघत असतो. मला कृष्णमय जीवन जगता येत नाही, आपण दुसऱ्यांवर बोटं दाखवतो. नाही, आपल्याला कृष्णमय जीवन जगता येतं. त्याला काही पैसे लागत नाही, ते दुसऱ्यांवर अवलंबून नसतं, ते आपल्याच मनावर अवलंबून असतं. आणि कृष्ण आपल्याला सांगतोय की निश्चितपणे हे केल्यानंतर काय होईल, तुला माझी प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. तर आता इकडे आतापर्यंत कृष्ण सांगतोय त्याला की तू कर्म कर, तू कर्म कर आणि असं तुझी ड्युटी कर असं. मग आता इकडे काय सांगतोय, तू सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर. इतक्या वेळेस तर सांगत होता तू तुझ्या धर्माचं पालन कर. तर लक्षात घ्या की हा जो ही जी इन्स्ट्रक्शन आहे किंवा हा जो आदेश आहे, हा गुरु आपल्या शिष्याला देऊ शकतो. जेव्हा तो बघतो की आता आपला जो शिष्य आहे हा विशुद्ध भक्त झालेला आहे, आता तू धर्माचा त्याग कर आणि फक्त मलाच शरण ये. म्हणजे आता तुझी जी ड्युटी आहे, इतके दिवस तुझी ड्युटी काय होती, तुझा धर्म फॉलो कर. पण विशुद्ध भक्त झाल्यावर तो स्वधर्म बदलतो. तो कसा बदलतो, आता तुमची जी ड्युटी आहे तुमच्या आत्म्याकडे, ती प्राधान्य घेते. आता तू दिवसभर फक्त भक्ती कर,
तुझा आता तू धर्माचा त्याग केलास तरी चालेल. तर हे जे आहे इन्स्ट्रक्शन हे एक गुरु आपल्या शिष्याला देऊ शकतो. आणि दुसरा या श्लोकाचा अर्थ आहे की आता मी इतकं पाप केलेलं आहे, आता मी कृष्णाचं नाम कसं घेऊ, काय घेऊ, असं काहीही नसतं. तुम्ही नुसतं ठरवायला पाहिजे की मला कृष्णाकडे जायचंय, मी शरण जाणार आहे. त्या क्षणी कृष्ण सांगतो मी तुला सर्व पापांपासून मुक्त करतो, तू भयभीत होऊ नकोस, तू माझ्याकडे ये. आणि अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला दिली आहे. हरिदास ठाकूरांकडे ती जी वेश्या आहे ती गेली होती, किंवा मृगारी होता, तो प्राण्यांना त्यांनी अर्ध मारलं होतं, पण तरी देखील तो नारद मुनींना शरण गेला, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं ऐकलं. तर अशा तऱ्हेने सुद्धा या श्लोकाचा अर्थ सांगता येतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदं ते न तपस्काय न भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाचां न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. आता इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण चान्सेस घेतो. त्यांना त्यांच्या गुरूंचा आदेश होता की तू पाश्चात्य देशात जा आणि कृष्ण नामाचा प्रसार कर. त्याचप्रमाणे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं प्रत्येक जीवाला कृष्ण ज्ञान दे. आपल्याला जेव्हा आपल्या गुरूंनी असं सांगितलंय तेव्हा मग आपण हा चान्स घेऊ शकतो. आपण सगळ्यांना सांगतो की या जरा तुम्ही भगवद्गीताचा क्लास अटेंड करा, तो फ्री आहे, तुम्हाला छान ज्ञान मिळेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. तर आता बघा शिला प्रभुपादांनी आपल्याला हे परम गुह्य ज्ञान सांगितलंय, आपल्यासाठी सोप्या शब्दात लिहून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही त्यांनी जे काय आपल्यासाठी केलंय हे कुठल्या तरी तऱ्हेने परत करू शकता का, मला सांगा बरं. हो, त्यांनी जे काय करू शकतो. आपल्यासाठी लिहून ठेवलंय हे आपण त्यांना परत करू शकत नाही. म्हणजे म्हणून म्हणतात हे शिला प्रभुपाद कृष्ण पृष्ठाय भूतले मीन्स व्हेरी डिअर टू कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अद्येषते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण बरं. माता. हा, हा वाचा. सॉरी, म्यूट होतं सॉरी. हरे कृष्ण. आणि मी असे घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादांचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. आता तुम्ही सर्वांनी काय मिळवलंय हे तुम्हाला माहित नाही, त्याला अज्ञात सुकृती म्हणतात. तुम्ही रोज भगवद्गीता वर्गामध्ये आलेला आहात, या प्रत्येक श्लोकाचा अभ्यास केलेला आहात आणि बुद्धीने तुम्ही हा जो संवाद आहे कृष्ण अर्जुन संवाद आहे हा तुम्ही याचा अभ्यास केला, म्हणजे तुम्ही बुद्धीद्वारे कृष्णाची पूजा केली. हे तुम्हाला माहित नाहीये तुम्ही काय केलं, म्हणून याला अज्ञात सुकृती म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
श्रद्धावानन्नसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांतून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात ते शुभ लोकांची प्राप्ती तो करतो. हरे कृष्ण. म्हणजे जो श्रद्धेने आणि द्वेष न करता, बघा द्वेषावर खूप कृष्णाने जोर दिलेला आहे. तुमचं ऐकणं कसं पाहिजे, द्वेष रहित पाहिजे, श्रद्धा पाहिजे. तो पापातून मुक्त होतो आणि त्याला उच्च ग्रहांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा भ्रम गेलेला आहे आणि आता तो युद्ध करायला तयार आहे. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. श्लोक नंबर 76. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आणि हाच आनंद तुम्हाला सुद्धा पुन्हा पुन्हा होईल. याला नवनव रस म्हणतात. दर खेपेला तुम्ही भगवद्गीता वाचाल, अगोदर मिळाल्यापेक्षा जास्त आनंद मिळेल आणि जास्त नवीन तुम्हाला रिअलायझेशन मिळेल की आता मला हे समजलं, आता मला आणि जास्त समजलं असं तुम्हाला सुद्धा होईल. आणि म्हणून तुम्ही परत याल सुद्धा ही भगवद्गीता ऐकायला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यत्र योगेश्वरो कृष्णः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिः ध्रुवा नित्यर्मतिर्मम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे असे माझे मत आहे. हरे कृष्ण. हा, तर आता शेवटचा हा श्लोक आहे की जिकडे जिकडे कृष्ण आहे आणि जिकडे जिकडे त्याचा भक्त आहे तिकडे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे असे संजयचे मत आहे. म्हणजे इकडे संजयनी काय सांगितलंय धृतराष्ट्राला की पांडव हे युद्ध जिंकले बरं का. जिकडे जिकडे कृष्ण आहे, जिकडे जिकडे त्याचे भक्त आहे तिकडे तिकडे विजय आहे. जिकडे, आणि त्यांनी स्पेल आउट केले, जिकडे कृष्ण आहे आणि जिकडे अर्जुन आहे. ऑलरेडी युद्धाचा रिझल्ट काय आहे हे संजयनी धृतराष्ट्राला सांगितलेलं आहे. तर आता आपली गीता झालेली आहे. कुमुदा माताजी आलेल्या आहेत का की हो माताजी. कुमुदा माताजी प्लीज रिसाइट. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद् भगवद गीता अथ श्री गीता माहात्म्यम्। धरोवाच भगवन् परमेशान भक्तिरव्यभिचारिणे प्रारब्धं भुजमानस्य कथं भवति हे प्रभो। श्री विष्णुर उवाच प्रारब्धं भुजमानो हि गीताभ्यासरक्तः सदा समुक्तः सुखी लोके कर्मणा नोपलिप्यते। महापापादिपापानि गीताध्यानं करोति चेत् क्वचित् स्पर्शं न कुर्वन्ति नलिनीदलमम्बुवत्। गीतायाः पुस्तकं यत्र यत्र पाठः प्रवर्तते तत्र सर्वाणि तीर्थानि प्रयागाधीनि तत्र वै सर्वे देवाश्च ऋषयः योगिनः पन्नगाश्च ये गोपाल गोपिका वापि नारदोद्धव पार्षदैः सह यो जायते शीघ्रं यत्र गीता प्रवर्तते यत्र गीता विचारश्च पठनं पाठनं श्रुतं तत्राहं निश्चितं पृथ्वी नवसामि तथैव हि गीताश्रये हों तिष्ठामि गीता मे चोत्तमं गृहं गीताज्ञानमुपाश्रित्य त्रिलोकान् पालयाम्यहम् गीता मे परमा विद्या ब्रह्मरूपा न संशयः अर्धमात्राक्षरादित्य स्वानिर्वाच्यपदात्मिका चिदानन्देन कृष्णेन प्रोक्ता स्वमुखोर्जुनं वेदत्रयी परानन्द तत्त्वार्थज्ञानसंयुता येष्ठादशा जपे नित्यं नरो निश्चलमानसः ज्ञानसिद्धिं स लभते तथो यान्ति परां पदम् पाठे समर्थ संपूर्णे तथोर्धं पाठमाचरेत् तदा गोदानजं पुण्यं लभते नात्र संशयः त्रिभागं पठमानस्तु गंगा स्नानं फलं लभेत् षडशं तपमानस्तु सोम यागफलं लभेत् एकाध्यायं तो यो नित्यं पठते भक्ति संयुतः पुत्रलोकमवाप्नोति गणो भूत्वा वसिष्ठिरम् अध्यायं श्लोकपादं वा नित्यं यः पठते नरः स याति नरतां यावत् मन्वन्तरं वसुन्धरे गीताय श्लोकदशकं सप्तपञ्चचतुष्टयं द्वौ त्रिनेकं तदर्धं वा श्लोकानां यः पठेन्नरः चन्द्रलोकमवाप्नोति वर्षाणामयुतं ध्रुवं गीतपाठसमायुक्तः कृतो मानुषतां व्रजेत् गीताभ्यासं पुनः कृत्वा लभते मुक्तिमुत्तमां गीतेत्युच्चार संयुक्तः प्रियमाणो गतिं लभेत् गीतार्थ श्रवणासक्तः महापापयुतोऽपि वा वैकुण्ठसमवाप्नोति विष्णुना सह मोदते गीतार्थं ध्यायते नित्यं कृत्वा कर्माणि भूरिशः जीवन्मुक्त स विज्ञेयः देहान्ते परमं पदम् गीतामाश्रित्य बहवः गोकुचो जनकादयः निर्धूतकल्मषालोके गीतायातः परं पदम् गीतायाः पठनं कृत्वा माहात्म्यं नैव यः पठेत् तथा पाठो भवेत् तस्य श्रम एव युधावृतः एतन्माहात्म्य संयुक्तं गीताभ्यासं करोति यः स तत्फलमवाप्नोति दुर्लभां गतिमाप्नुयात् सूत उवाच माहात्म्यमेत गीतायाः माया प्रोक्तं सनातनं गीतान्ते च पठेद्यस्तु यदुक्तं तत्फलं लभेत् इति श्री वाराहपुराणे धरा विष्णु प्रोक्तं श्री गीता माहात्म्यं संपूर्णम् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे सर्वं श्री कृष्णार्पणमस्तु हरे कृष्ण हरे कृष्णा. थँक्यू कुमुदा माताजी. आता प्रथम तुमच्या सर्वांचं अभिनंदन. तुम्ही 18 दिवस आलात, भगवद्गीता ऐकलीत, याचं मला खूप कौतुक वाटतं. आता मला तुम्हाला सर्वांना विचारायचंय की तुम्हाला कोणाला व्हॉलेंटिअरिंग करायला आवडेल का?
व्हॉलेंटरी म्हणजे नेमकं काय माताजी? म्हणजे आता बघा, जर तुम्हाला श्लोक वाचायला येत असतील तर तुम्ही श्लोक वाचू शकता, तुम्ही को होस्टिंग करू शकता, अनुवाद वाचू शकता, किंवा तुम्हाला समजा जर टेक्निकल नो हाऊ जरा असेल तर क्लासचं रेकॉर्डिंग करू शकता, किंवा इतर सुद्धा काही काही सेवा आहेत, म्हणजे ऍडमिन वर्क वगैरे काय काय आहे तेही तुम्ही करू शकता. अशा विविध सेवा आहेत. तर तुम्हाला इच्छा आहे का? तर हवं तर मी उद्या परत क्लास घ्यायचा, उद्या मला माहित नाही, परवा घेईन आणि तुम्हाला डिटेल मध्ये सांगीन. हो चालेल.